नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, करिअर मेकिंग गायडन्स माढा सोलापूरमध्ये आपल्या सर्व नीट ॲस्पिरंट्स विद्यार्थी आणि पालक आणि सर्व व्ह्यूअर्सचं हार्दिक स्वागत। आजचा जो विषय आहे तो सुप्रीम कोर्टच्या डिसिजन नंतर जे ऑल इंडिया कोट्यामधील असणारे MBBSचे सीट्स आपल्या महाराष्ट्रासाठी किती गेल्या 2 वर्षात 2020 मध्ये रिवर्ट झाले होते आणि ते कॉलेज वाईज संख्या किती होते या संदर्भात डिटेल डिस्कशन करण्यासाठी मी तुमच्या समोर आलेलो आहे। गेल्या वर्षी टोटल 15% ऑल इंडिया कोटामधले सीट्समधले ट्रान्सफर राज्यासाठी ट्रान्सफर 2 राऊंड झाल्यानंतर गेल्या वर्षीच्या नियमानुसार पहिला आणि दुसरा राऊंड झाल्यानंतर स्ट्रे वेकन्सी आणि मॉपअप राऊंड हे दोन्ही होत नव्हते, त्यामुळे हे सगळे सीट्स राज्याला ट्रान्सफर करायचे। यावर्षी सुप्रीम कोर्टाने तो डिसिजन दिला आहे की 100% ते सीट्स तिकडेच कंप्लीट करणार आणि 4चे राऊंड कंप्लीट होणार। यामध्ये किती होते याची उत्सुकता आपल्याला राहिली, ते म्हणजे ऑल इंडिया कोट्यामध्ये 222 सीट एवढे सीट्स आपल्या राज्याला रिवर्ट झाले होते, ते यावर्षी रिवर्ट होणार नाहीत हे लक्षात घ्या। तर ते कॉलेज वाईज किती रिवर्ट झाले होते त्याचा इम्पॅक्ट आपल्या कट ऑफवरती येणार आहे, म्हणून आपण कॉलेज वाईज किती सीट्स रिवर्ट झाले होते याचा PDF सर्व देशातला जो राज्य वाईज प्रत्येक कॉलेज वाईज असणारा जो PDF आमच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे ते तुम्ही पाहू शकता आणि आपल्या प्रत्येक कॉलेजचा सुद्धा पाहू शकता। तर मी आता तुम्हाला चालू करतो, ते म्हणजे महाराष्ट्रातील पहिलं कॉलेज जे आहे ते म्हणजे BJ मेडिकल कॉलेज पुणे, या ठिकाणी 10 सीट्स रिवर्ट झाले होते। दुसरं आर्यन कूपर जनरल हॉस्पिटल जुहू मुंबई, या ठिकाणी 20 सीट रिवर्ट झाले होते। डॉक्टर वैशंपायन मेमोरियल मेडिकल कॉलेज सोलापूर, या ठिकाणी 15 सीट्स रिवर्ट झाले होते। डॉक्टर SC गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज नांदेड, शंकरराव चव्हाण मेडिकल कॉलेज नांदेडचं जे होते तिथं 8 सीट्स। गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज आणि हॉस्पिटल जळगाव इथे 8 सीट्स रिवर्ट झाले होते। गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज नंदुरबार, या ठिकाणी 4 सीट्स रिवर्ट झाले होते। गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज गोंदिया इथले 6, गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज अकोला, या ठिकाणी 8 सीट रिवर्ट झाले होते। गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज लातूर, या ठिकाणी 8 सीट्स रिवर्ट झाले होते। गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज मिरज, या ठिकाणी 7 सीट रिवर्ट झालेले होते। गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज बारामती, या ठिकाणी 5, त्याचबरोबर गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज चंद्रपूर, या ठिकाणी 5 सीट रिवर्ट झाले होते। गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज नागपूर, या ठिकाणी 7 सीट्स रिवर्ट झाले होते। त्याचबरोबर ग्रँट मेडिकल कॉलेज अँड सर JJ हॉस्पिटल मुंबई, या ठिकाणी 6 सीट्स रिवर्ट झाले होते। औरंगाबादच्या गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजचे 10 सीट्स रिवर्ट झाले होते। इंदिरा गांधी गव्हर्नमेंट मेडिकल IGMC नागपूर आहे, या ठिकाणचे 15 सीट्स रिवर्ट झाले होते। लोकमान्य टिळक म्युन्सिपल कॉर्पोरेशन मेडिकल कॉलेज मुंबई LTMC, या ठिकाणी 13 सीट्स रिवर्ट झाले होते। आणि MGM वर्धा, MGM महात्मा गांधी सेवाग्रामचं वर्धाचं जे कॉलेज आहे त्या ठिकाणी 18 सीट्स रिवर्ट झाले होते। त्यानंतर कोल्हापूरचं जे गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज आहे राजर्षी छत्रपती शाहू महाराज, या ठिकाणी 5 सीट्स रिवर्ट झाले होते। RGMC ठाणे, या ठिकाणी 5 सीट रिवर्ट झाले। सेठ गोवर्धनदास सुंदरलाल मेडिकल कॉलेज मुंबई, म्हणजे त्याला KEMचे 3 सीट रिवर्ट झाले। आणि वसंतराव नाईक गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज यवतमाळ 5 सीट रिवर्ट झाले। भाऊसाहेब हिरे धुळे 11 सीट्स रिवर्ट झाले। स्वामी रामानंद तीर्थ मेडिकल कॉलेज 8 सीट। टोपीवाला नॅशनल मेडिकल कॉलेज, या ठिकाणी 12 सीट्स रिवर्ट झाले होते। अशा प्रकारचे टोटल आपल्या महाराष्ट्रातील 25 कॉलेजमध्ये जे 222 सीट्स होते ते रिवर्ट झालेले होते। चाहे कोई क्वेश्चन हो, कोई डाउट हो या कोई कॉन्सेप्ट ना समझ आए, बोर्ड्स हो या जेई नीट, पढ़ाई में कोई भी दिक्कत आ रही हो तो उसका सॉल्यूशन है फिलो ऐप। अपने डाउट्स को किसी भी टाइम क्लियर करें इन दीज 3 इजी स्टेप्स। सबसे पहले इस ऐप को प्ले स्टोर या ऐप स्टोर से डाउनलोड कर लें, अपने फोन नंबर से इजीली साइन अप कर लें, अपने क्वेश्चंस का पिक्चर लें या उसे टाइप करके सबमिट करें और फिलो आपको 60 सेकंड्स में इंडिया के टॉप एक्सपर्ट से लाइव कॉल पे कनेक्ट कर देगा। आपके क्वेश्चन में आप कहना चाहते हैं कि बल्ब की पावर कितनी है। अगर बल्ब जो है वो 220 वोल्टेज पर ऑपरेट हो रहा है, राइट। इस बैटरी का जो वोल्टेज है वो आपको गिवन है 220। तो ये आपको सिंपल रिलेशन हो गया यहाँ पर। अब अगर कोई आपको और डाउट है तो आप बताइए। इस ऐप का डाउनलोड लिंक नीचे डिस्क्रिप्शन में है, सो डाउनलोड फिलो नाउ। याचा तुलनात्मक दृष्ट्या हा इम्पॅक्ट त्या कॉलेजवरती
पडू शकतो. त्यामुळे गेल्या वर्षीचा कट ऑफच्या तुलनेत अभ्यास करण्यासाठी हा व्हिडिओ तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटेल असं मला वाटतं. याही पलीकडे जाऊन मी तुम्हाला सांगतो की जर ऑल इंडिया कोट्याचे 4 गेल्या वेळेस 2 राऊंड होत होते आणि स्टेट काउन्सिलिंगचे 4 राऊंड होत होते, यावर्षी ऑल इंडिया कोट्याचे जर 4 राऊंड पूर्ण झाले असतील आणि ते सीट्स जर आपल्या राज्याला स्टेटला जर रिवर्ट किंवा ट्रान्सफर नाही होत असतील तर महाराष्ट्रातल्या पहिल्या आणि दुसऱ्या राऊंडमध्ये जे कॉलेज मिळाले आहेत ते बऱ्यापैकी फायनल होतील. ऑल इंडिया कोट्याचा जसा स्टेट काउन्सिलिंगचा गेल्या वर्षीमध्ये काहीही बदल व्हायचा नाही स्टे वेकन्सीमध्ये किंवा स्टे वेकन्सी कधी लागतच नसायची गव्हर्मेंट मेडिकल कॉलेजची, त्या दृष्टिकोनातून यावर्षीसुद्धा मॉपअप राऊंडमध्ये सुद्धा काही बदल होणार नाही किंवा कदाचित होणारसुद्धा नाही. महाराष्ट्र स्टेट काउन्सिलिंगमधले फक्त 2च राऊंड होऊ शकतील. जर हा डिसिजननुसार सर्व सीट्सवरती रिवर्ट खाली ट्रान्सफरच होणार नसतील तर स्टेट काउन्सिलिंगमधले 4 राऊंडमधले पहिले 2च राऊंड होतील. कदाचित तिसरा राऊंड मॉपअप आणि स्टे वेकन्सी होणारच नाही. गेल्या वर्षीपर्यंत स्टे वेकन्सी राऊंड होतच नव्हता, मॉपअप होता. मॉपअप राऊंडमध्ये भरपूर सीट्स वरखाली व्हायचे, त्यामुळे कॉलेजमध्ये चेंज व्हायचा. पहिल्या 2 राऊंडमध्येच तुमचा जो डिसिजन आहे तो फायनल होईल असं मला वाटत आहे. तर हा इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ जो तुमच्यासाठी उपयोगी पडेल असं आशा व्यक्त करतो आणि आम्ही हा तळमळीने केलेला व्हिडिओ तुम्ही लाईक जरूर करा आणि आपल्या मित्रांना शेअर करा. त्याचबरोबर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.